गोष्टीचं नाव आहे पावलांच्या खुणा. एक जंगल होतं. त्या जंगलामध्ये सगळे प्राणी आनंदाने राहत होते. जंगलचा राजा कोण मग? सिंह हो की नाही? जंगलाचा, जंगल पूर्ण ज्याच्या हातात असतो तो कोण असतो? प्राण्यांचा राजा सगळ्या सिंह आहे. एकदा तो की नाही म्हातारा झालेला सिंह, म्हणजे ज्याचं वय झालं आहे, आता अशक्त झाला, त्याच्या अंगातली म्हातारपणामुळे शक्ती कमी झाली आणि तो अळशी पण झाला. त्यानं काय केलं? मग आपल्या गुहेमध्येच राहण्याचं ठरवलं. तो म्हातारा सिंह त्याच्या गुहेमध्ये राहू लागला. मग त्याच्या राजाची चौकशी करायला मग जंगलामधले प्राणी रोज एक एक जण त्याच्या तिथे चौकशी करायला जायचे. राजेसाहेब कसे आहात? बरे आहात न? चांगले आहात न? असं म्हणण्यासाठी. मग ह्यांनी काय केलं? सिंहांनी खोटं खोटंच असं ठरवलं होतं की माझ्यात शक्ती नाही आहे, मी म्हातारा आहे, मी आजारी आहे, मग मला भेटायला या, असं सगळ्यांना सांगायला सुरुवात केली. आणि सगळे बिचारे प्राणी घाबरले. मग आपला राजा आजारी पडला, मग आपण त्याला भेटायला गेलो पाहिजे, असं म्हणून बिचारे रोज एक प्राणी त्या गुहेमध्ये राज सिंहाला भेटायला जायचा. सिंह काय करायचा? एकटा प्राणी आलेला पाहिला की त्याला मारायचा आणि त्याची शिकार करून खाऊन घ्यायचा, स्वतःचं पोट भरायचं. असं बिचारे सगळे प्राणी एक एक, जर एकटा प्राणी गेला तर कधीच बिचारा बाहेर यायचा नाही. एकदा काय होतं, असे सगळ्यांजण भेटायला जातात. एकदा कोल्ह्यावर वेळ येते जाण्याची. मग कोल्हा जातो तिथे गुहेच्या तिथे, आणि गुहेच्या बाहेरच तो उभा राहतो आणि गुहेत आतमध्ये आवाज देऊन विचारतो, महाराज कसे आहात तुम्ही? कशी आहे तब्येत तुमची? बरी आहे ना? सिंह म्हणतो, अरे अशी माझी चौकशी तू गुहेच्या दारातूनच करणार आहेस का? आत ये, ये आत ये. कोल्हा म्हणाला, अजिबात नाही महाराज, मला या गुहेत यावेसे वाटत नाही. अरे का बरे, असे का तुला वाटते आहे? महाराज मला इथे गुहेमध्ये येणाऱ्या पावलांचे ठसे, प्राण्यांचे आतमध्ये येणारे ठसे दिसत आहेत, पण गुहेतून बाहेर जाणाऱ्या प्राण्यांचे ठसे पायाचे अजिबात दिसत नाहीयेत. म्हणून मला गुहेत येण्याचा धोका वाटतो आहे. बघा. आणि मग सिंहाच्या लक्षात येतं की कोल्हा हा काय आहे, हुशार आहे, चतुर आहे. त्याने आपली लबाडी ओळखली. बघा, नेहमी आपण कुठलंही काम करताना प्रत्येक गोष्टीचं नीट निरीक्षण केलं तर आपली हुशारी आपल्या उपयोगाला येते.